पॉईंटला आज आम्ही चाललो आहे पेप फोर्टला. पेप फोर्टला विकटगड म्हणून पण म्हणतात. आणि आता तुम्ही बघू शकता इथे जरा सांभाळूनच चालावं लागतंय. हां, तर पेप फोर्टला विकटगड पण म्हणतात. पेप फोर्टला जायला बेसिकली 2 रूट आहेत, तिसरा पण रूट आहे. सो पेप फोर्टला जायला 3 रूट्स आहेत. सर्वात पहिला रूट आहे फणसवाडीचा, जो माथेरानच्या खालून स्टार्ट होतो. आय मीन नेरळपासून 3-4 किलोमीटर आहे फणसवाडी, तो गावातून जातो. दुसरा रूट आहे हा जो आम्ही स्टार्ट केला आहे, जो की आहे ट्रॅक्सवरून जातो. माथेरानला वरती जाताना मध्ये एक पॉईंट आहे, तिथे एक बोर्ड लागलेला असतो, कड्यावरचा गणपती. सो इथून या ट्रॅक्सवरून आम्हाला चालत जायचं आहे 4 किलोमीटर. आणि तो तिसरा रूट आहे, तो पण अगेन ट्रॅक्सवरूनच आहे, पण तो माथेरानच्या वरतून आहे. म्हणजे माथेरानला अमन लॉज जे आहे ना, तिथे नाही जायचं, त्याच्याबदले राईट मारायचा आणि सरळ चालत यायचं. तो पण ट्रॅक्सवरूनच आहे. मी तो अमन लॉजवरून येणारा रस्ता दाखवेन तुम्हाला जेव्हा मी त्या पॉईंटला पोचीन. आत्ता हा व्ह्यू बघून घ्या. तर या रूटचा हाच प्रॉब्लेम आहे की इथे कधी कधी लँडस्लाईड होते आणि झाडं पण असे पडलेली असतात. त्यामुळे इथून येताना नेहमी सांभाळून या. सो या ट्रॅक्सवरून साधारण 4 किलोमीटर चालायचं आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला एक जंक्शन मिळेल, तिथून खाली उतरायचं आहे. मग पेपचा माउंटेन कनेक्ट होतो तिथूनच राईट घेतला तर पेप आहे, लेफ्ट घेतला तर कड्यावरचा गणपती आहे. तो एक अमेझिंग स्पॉट आहे. जमलं तर आम्ही तिथेही जाऊ आणि तिथेही दाखवू. सध्या तरी आम्ही रूटची मजा घेतो आहे. खरंच खूप सुपर्ब रूट आहे आणि रिलॅक्सिंग पण आहे. म्हणजे कोणाला चढायला कंटाळा येतो त्याच्यासाठी हा रूट मस्त आहे. सो आता आम्ही मिडवे पोचलो आहे. साधारण 2 किलोमीटर कवर केलं असेल आणि इथून मस्त पेपचा किल्ला दिसतोय. स्पेशली ते पेपचं मंदिर जे खूप फेमस आहे. आणि आता तिथे क्लाउड्स आलेत, पण मगाशी एक चांगला व्ह्यू दिसत होता. आय होप यू कॅन सी दिस. इथे कुठेतरी पेपचा किल्ला आहे. आणि हा जो पॉईंट दिसतो वरती, हा माथेरानचा पॉईंट आहे. आय थिंक तो पॅनोरामा पॉईंट असं म्हणतात त्याला. आय एम नॉट शुअर. मी गुगलवर एकदा सर्च करेन आणि मग परत तुम्हाला कन्फर्म सांगेन. पण आय थिंक दिस इज पॅनोरामा पॉईंट. हा जो पॉईंट आहे, इथून पुढे गेल्यावर तुम्हाला कड्यावरच्या गणपतीला फक्त व्ह्यू पॉईंट आहे. कड्यावरच्या गणपतीला जायचं असेल तर बरोबर इथूनच जायचं आहे तुम्हाला. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याच वाटेतून एक रस्ता लेफ्टला गेलात तर कड्यावरचा गणपती मिळतो आणि राईटला गेलात तर पेप फोर्ट आहे. हा जो तुम्ही रूट बघितला
आत्ता इथून स्टार्ट केला. वारा खूप जास्त आहे त्यामुळे आय डोंट नो हा आवाज येत असेल की नाही तुम्हाला. इथून तुम्ही ॲक्च्युअल ट्रेकला चालू करतात. आत्तापर्यंत आम्ही जस्ट वॉक करत होतो आणि समोरच इथे पेपचा बोट आहे. हा जो पॅच आहे हा थोडासा रिस्की आहे, पावसात थोडासा रिस्की आहे, त्यामुळे सांभाळून ट्रेक करा. एक्सपिरियन्स नसेल तर उगाच येऊ नका, कोणातरी एक्सपिरियन्स बरोबरच या. हा जो स्ट्रेट जातो तो रस्ता कड्यावरच्या गणपतीकडे आणि तुम्हाला इथून राईट घ्यायचा आहे. हा जातो पेपकडे. हाच एक रिस्की स्पॉट आहे, थोडासा प्रॉब्लेम आहे. आता हेड स्ट्रॅप लावलेला आहे त्यामुळे मस्त हात मोकळे आहेत, काही टेन्शन नाही, पटापट जाऊ शकतो. तरी थोडंसं शेवाळ आहे त्यामुळे ट्रिकी तर आहे, रिस्क घेऊन चालणार नाही, हळूहळूच गेलेलं बरं. इथून स्टेअर्स आहे, थोडीशी हलते, वॉबल होते, पण इंटरेस्टिंग आहे. Just too good. आय डोंट नो तुम्हाला हवेचा आवाज येतोय की नाही. म्हणजे प्रॉपर हवेचा वू जो आवाज येतो ना, एक्झॅक्ट तसा आवाज येतो, जबरदस्त वाटतंय. आणि हा माथेरानचा डोंगर आहे, आय मीन माथेरानची कनेक्टेड आहे. आणि ही जी पायवाट आहे तिथून तुम्ही खाली येणार आणि चिकनगडची कनेक्ट होतात. हा एक मंदिर आहे, या साईडून तुटलेला आहे पण या साईडून साबीत आहे, व्यवस्थित आहे. हा पूर्ण डोंगर माथेरानचा. तुम्हाला इथून पॅनोरामा पॉइंट दिसत असेल. विकटगड साधारण 2100 फूट समुद्री सपाटीपासून उंच असलेल्या या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले पद स्पर्श करून पावन केले आहे. तसं तर या किल्ल्याबद्दल फारशी माहिती नव्हे, पण असं म्हणतात की या किल्ल्याला टहाळणे बुरुज असे म्हणत. कोणी असाही उल्लेख केला आहे की महाराजांनी जेव्हा कल्याण भिवंडीवर ताबा मिळवला तेव्हा तिकडचा खजिना काही दिवस इथेच ठेवला होता. इथे पाण्याची कुंड आहेत आणि त्याच्यावर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या आत अजून एक पाण्याचं कुंड आहे, ते पिण्याचं पाण्याचं कुंड आहे. तो तुम्हाला कधी पाणी हवं असेल तर इथे जाऊन पाणी घेऊ शकता. या किल्ल्यावर एक पेबी देवीचंही मंदिर आहे आणि त्याच कारणामुळे या किल्ल्याला पेपचा किल्लाही म्हणतात. तसेच गडाच्या सर्वात वर एक सुंदर असं दत्ताचं मंदिर सुद्धा आहे. हो, हे काय पाईप दिसतोच आहे, त्यामुळे हे पिण्याचंच पाणी आहे. हे खाली गावात जात असेल आणि तुम्ही कधी आलात पाण्याची गरज असेल तर ह्याच्यातून पाणी. हे रूप तुम्हाला आत्ता ढगात जाताना दिसतंय, पण जातं ते माथेरानच्या पॅनोरामा पॉईंटपर्यंत. सिद्धेश्वरमध्ये हे मंदिराच्या बांधकामासाठी बांधलं होतं आणि त्याचा उपयोग मंदिराचे जे काही वस्तू होते त्यासाठी वापरला गेला होता. नियरेस्ट पॉईंट तुम्ही बघितलाच, ट्रेनचा ट्रॅक.
या किल्ल्यावर साधारण 3 ते 4 लेण्या आहेत. एका लेणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तर एकीकडे स्वामी समर्थांची वास्तू आहे. आता आम्ही खालच्या बुरुजाकडे आणि खाली काही लेण्या आहेत, केव्स आहेत, तिथं चाललो आहे. आणि तिथेच एक मस्त झेंडासुद्धा आहे. सो आता तिथे चाललो आहे. तर फायनली आम्ही आता इथून निघतोय. ॲक्च्युली मंदिरच्या खाली काही केव्स पण आहेत. आम्ही खाली गेलोसुद्धा होतो, पण पाऊस खूप होता आणि एक जो पायवाट जाते तिथे एक धबधबा चालू होता आणि तो जोरात होता. त्यामुळे मग आम्ही रिस्क नाही घेतली पुढे जाण्याची, तिथूनच रिटर्न आलो आणि परत 5-10 मिनटं थांबलो मंदिराशी. आणि आता आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू करतो. साधारण 12 वाजले. सो आम्ही आता उतरू. तर मी आता त्याचा ब्लॉग इथेच संपवतो. इथूनच मी आता कडावरच्या गणपतीवर जाईन, पण तो एक नेक्स्ट ब्लॉग असेल. तुम्ही टॅक्सीवाल्याला सांगितलं ना, तर तो तुम्हाला इथपर्यंत सोडतो 80 रुपयात. आणि येताना तुम्ही त्याचा नंबर घेऊ शकतात. आणि नंबर तुमच्याकडे नसेल तर मी सगळ्यांना तुमच्यासाठी एक नंबर देतो. ह्या नंबरवर फोन केला तर डेफिनेटली तुम्हाला थोड्याच वेळात पिकअप मिळेल. आनंद घ्या निसर्गाचा, पण घाण करू नका, प्लॅस्टिक फेकू नका, कचरा करू नका. आपल्यासाठीचा निसर्ग आपणच मेंटेन करायला हवा. तर आता मी इथे ब्लॉग संपवतो. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि लवकरच भेटूया कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपण लवकरच भेटू.